संतांचे विचार ऐकून सोडून देणं एवढे क्षुल्लक नाही आहेत ते. माणसं ज्या गोष्टी ऐकून सोडून द्यायला पाहिजेत त्या सोडत नाहीत, आणि ज्या गोष्टी ऐकून त्याचा विचार करायला पाहिजे त्या गोष्टीचा विचार करत नाहीत. भांडण लागलं तर भांडणातली रेघ न रेघ, अक्षर न अक्षर आपण डोक्यात ठेवतो कम्प्युटर सारखं, आणि कीर्तनात काय सांगितलं महाराजांनी तर लक्षात येत नाही. अभंग कोणता घेतला तर तो सुद्धा सांगता येत नाही. बायको म्हणते मग कशाला गेले होते, गिळायला गेले होते का फक्त. मग हे बारीक तोंड करून उभं राहतं, चुकलंच माझं, तुला घेऊन जाईन पुढच्या वेळेला. मला सांगायचं काही लक्षात घ्या, आपल्याला लाखाचं व्हायचं आहे, बहुमोल किमतीचं व्हायचं आहे. ही जी चीज, ही वस्तू जी आपल्याला मिळालेली ना, ही पुन्हा नाही मिळणार. जगातल्या बऱ्याच गोष्टी पुन्हा मिळतील. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुनः. कितीतरी प्रमाण आहेत. जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सर्वांनी टाळी वाजवा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनेरा. बाबू फूलों से, बाबू फूलों से, बाबू फूलों से रखने से पहले बातों पे चलना पड़ेगा. आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. क्या बात है. मी दोघांच्या चाटीकडे पाहायचे, मला वाटलं फक्त हालतात का काय नितीन बाबा. जिंदगी का किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. एवढं सुंदर सांगितलं. इतना मजबूर हो जाएगा तो, इतना मासूम हो जाएगा तो, ये जो मखमल का चोला है तेरा ये कफन में बदलना पड़ेगा. हे जे आपण फेअर अँड लवली लावू लावू याला घोटवून घेतो ना, खूप असं तासन तास याच्यावरती घालवतो, पण हे एक दिवस फेअर अँड लवली न लावण्यायोग्य होणार आहे. काया नहीं तेरी, नहीं तेरी. क्या बात है. काया नहीं तेरी, नहीं तेरी. नहीं तेरी, नहीं तेरी.
वाजवा जगदाळे बाबांसाठी. क्या बात है. काया काया नहीं तेरी नहीं तेरी. याच्यावर जास्त घमेंड करण्याचं काम किती जरी धारदार असेल तर शेवटी असं लांबल्याशिवाय राहत. म्हातारपणा राहू सांगते मी तुम्हाला. ह्याला किती फेरेन लोळी लावा पण काही कलर आपला बदलणार नाही. म्हातारपणी आपलंच तोंड आपल्याला पाहावंसं वाटत नाही. 16, 17, 18, 19, 22 पर्यंत खिशात कंगवा आणि आरसाच घेऊन फिरतं. पॉकेटला आरसा, खिशाला कंगवा. चालता चालताच कोंबडा पाडतं. कोंबडा पाडता पाडता 30शीत जातं, 35शीत जातं. मग एक एक केस गळायला लागतो. कोंबडा पाडायला केसच राहत नाही, टक्कलच पडतं. आरसा कंगवा फेकून देतं. ही परिस्थिती होते. सगळ्यांना माहिती 3 वर्षाचे जेव्हा आपण असतो किती गोंडच दिसतो. 3 वर्षाच्या लेकराचा पटकन पापा घ्यावा वाटतो. 80 वर्षाच्या आजोबाचा घ्यावा वाटतो का? झोपल्या का काय? 80 वर्षाच्या आजोबाचा घ्यावा वाटत नाही का? त्यावेळेला आपलंच तोंड आपल्याला पाहावंसं वाटत नाही. मी कधीतरी विचार करते मी म्हातारी झाल्यावर कशी दिसेल. पण हा विचार प्रत्येकानं करायचा आहे बरं का. हा विचार सर्वांनी करायचा आहे. मला सांगायचं आहे इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू, ईज मखमल का चोला है तेरा, ईज मखमल का चोला है तेरा, एक फल में बदलना पड़ेगा, एक फल में बदलना पड़ेगा, एक फल में बदलना पड़ेगा. जिंदगी किराए का घर है, जिंदगी किराए का घर है, बदलना पड़ेगा, बदलना. एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. भाड्याचं घर आणि खाली भाड्याच्या घराविषयी प्रेम असतं का? गळ्याची शपथ खाऊन सांगा. तुमच्या खायची नसेल सगळ्यांसहित माझी खा, म्हणजे टाळकऱ्यासहित. भाड्याच्या घरात तुमचा जीव असतो का? नाही. तसंच या देहाच्या संदर्भात तेच आहे. पण लक्षात घ्या हे घर असं तुम्हाला मिळालेलं आहे. या घराच्या माध्यमातून 184च्या फेरा तुमचा चुकणार आहे. फेरा काही सोपा नाहीये. 30 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष, 11 लक्ष योनी किड्यामध्ये घ्याव्या, 10 लक्ष भोगाव्या पक्षामध्ये, 20 लक्ष योनी पशुची घरी, मानवा भीतरी 4 लक्ष. एवढा फेरा हा कठीण आहे दादा. हा फेरा पूर्ण झाल्यानंतर हा या गावाला आपण येतो. हा देह आपल्याला मिळतो. दुर्लभ मनुष्य जन्म है देहन बारंबार, तरोवर जो पत्ता झडे बहुरीन लागेदार. अनेकांनी सांगितलंय नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाना. हा देह दुर्लभ आहे, मिळालाय आपल्याला. याच देहाच्या माध्यमातून आपल्याला फेरा चुकवण्याच्या मार्गावरती जायचंय, त्या मार्गाने चालायचंय. पण त्याच्यासाठी परमार्थिक विचार करणं फार गरजेचं आहे. महाराजांनी तेच सांगितलं की तुम्ही विचार करा, पण कसा करा? सारा सार, हिताचा अहिताचा, चांगल्या वाईट गोष्टींचा विचार करा. तुमचं कल्याण अकल्याण कशामध्ये आहे याचा विचार करा. काही लोक म्हणतील ताई तुम्ही अगदी 11, 11:30 वाजल्यापासून म्हणताय विचार करा विचार करा विचार करा. आम्ही काय बिना विचाराचे मोठे झालो का? आम्ही विचार करतोय लहानपणापासून, समज आल्यापासून विचारच करतोय. दादा विचार करताय तुम्ही, पण आपला विचार कसा आहे? दुधात पाणी किती टाकायचं हा आपला विचार आहे. सासूबाईला कमी दुधाचा चहा आणि आपल्या आईला घट्ट दुधाचा चहा, दोघी 1-2 खुर्च्यावर बसलेले आहेत. पण ते कसं द्यायचं बरोबर त्या दोघींच्या हातात याचा विचार आपण करतोय.
मला 5 ग्रॅमची नथ मिळाली पाहिजे, जावेला कशी 3 ग्रॅमची भेटल याचा विचार आपण करतोय. मोठे कांदेवर छोटे कांदे खाली घालून कसं त्या मार्केटवाल्याला फसवायचं याचा विचार आपला चालतो. मी अजिबात तुमचं काही सांगत नाही, आमच्या तिकडचं सांगते. हो ना, तुमचं अजिबात नाही. आमच्या तिकडे कापूस जास्त, कापसात पाणी किती टाकायचं याचा विचार, हा विचार आपला चाललेला आहे. पण हा विचार जो आहे तो निरर्थक आहे. या विचाराला किंमत किंवा अर्थ नाही, हा विचार सार्थ नाही. अरे असा विचार आपण करावा की ज्या विचारानं आपलं कल्याण झालं पाहिजे. लक्षात घ्या, विचार म्हणजे माणसाच्या जीवनातला टर्निंग पॉईंट आहे. त्या विचारावरती माणसाच्या जीवनाला कलाटण्याने वळण मिळत असतं. एक चांगला विचार माणसाचं उत्थान करतो, तर चुकीचा विचार माणसाचं पतन केल्याशिवाय राहत नाही. विचार केला कोणी अयोध्येच्या महाराणीनं, विचार चुकला तर अयोध्या बर्बाद झाली. अयोध्येच्या महाराणीचा विचार चुकला, दाशीनं तिला फूस लावून दिली, सांगितलं राम तुझा नाही ग, तुझा भरत तुझा आहे. मग मी आता कसं काय करू? उद्या तर राम राज्यावर बसणार आहे, रामाचा राज्याभिषेक उद्या आहे. कसं वाचवणार मी माझा भरत? त्याला राजगादीवर कसं बसवणार? घाबरू नको कैकेयी, अख्खी अयोध्या तुझ्या विरोधात जाऊ दे, पण अयोध्येचा राजा तुझ्या मुठीत आहे. तो तुझ्यावर एवढा प्रेम करतोय, एखाद्या वेळेला प्रेमालाही तो डावलेल समाजासमोर. पण 2 गोष्टी तुला मिळालेल्या आहेत, त्याच्याकडनं 2 वरदान. त्या वरदानामध्ये तुला जे पाहिजे ते मागून घे. त्याने विचार केला गादी मागायची आणि या 2 वरदानात कशी मिळेल. सांगितलं मंथरेनं काळजी करू नको, एका वरदानानं तू तुझ्या भरताला अयोध्येची राजगादी माग आणि रामाला वनवास तू मागून घे. म्हणे मला माझे पती देतील का? रामाच्या शपथेमध्ये बांधून घे. तुझी परंपरा, ज्या कुळात तू कुलवधू आहेस, ती परंपरा एवढी श्रेष्ठ आहे. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. अशी तुझी परंपरा आहे. तुझ्या मुलाच्या म्हणजे रामाच्या शपथेमध्ये तुझ्या पतीला बांधून घे, त्याला द्यावंच लागेल. आणि विचार चुकला कैकेयीचा. लाडकी राणी, अश्वपतीची मुलगी, कैक देशाची सुकन्या असणारी कैकेयी, विचार चुकला तिचा. विचार चुकला. महाराज जेव्हा आले, दशरथ महाराज, तेव्हा तिनं मागितलं एका वनाने द्या माझं भरतासाठी हे सिंहासन, दुसऱ्या वराने रामासाठी 14 वर्ष वनवास. काय मागितलं तिनं? एका वराने द्या माझं अंधन, भरतासाठी हे सिंहासन, दुसऱ्या वराने रामासाठी 14 वर्ष वनवास. आता विषय येत नाही, पण तरी पण सांगून जाते तुम्हाला. सांगताना हिनं शिकवलं होतं फक्त वनवास आणि राजगादी या 2च गोष्टी माग. पण तिनं मागताना काय मागितलंय? मागताना म्हटली की माझ्या भरतासाठी राजगादी, पण रामासाठी 14 वर्षाचा वनवास. हे 14 वर्ष आलेच बरं कुठून मध्ये? ती 18 नाही म्हटली, 20 नाही म्हटली, 22 नाही, 50 नाही, 40 नाही, जन्मठेप पण नाही, 14च कसे घातले तिनं मध्ये? यातूनही कैकेयीचं प्रेम लक्षात येतंय. आणि ती अयोध्येच्या राजगादीची किती एकनिष्ठ होती याचं तिथे आपल्याला दिग्दर्शन पाहायला मिळतं किंवा लक्षात येतंय. कैकेयीला माहिती आपला पती राजा दशरथ सर्व गुण संपन्न आहे, पण त्याच्या जीवनात एक कमजोरी आहे, तो स्त्री अधीन आहे. मग या राजगादीवर भविष्यात जो राजकुमार बसणार आहे ना, तो 14 गोष्टीमध्ये परिपूर्ण असला पाहिजे. त्या 14 गोष्टी कोणत्या? त्या राजकुमारानं 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन बुद्धी चित्त आणि अहंकार, 5 5 10 अधिक 4 14, या 14 गोष्टीवर ज्यानं विजय मिळवलाय तोच या गादीवर बसला पाहिजे. म्हणून या 14 गोष्टी शिकण्यासाठी तिनं 14 वर्ष रामाला वनवासाला पाठवले. हे त्याच्या पाठीमागचं कारण. आणि 14 वर्ष राम वनवासाला राहिले, 14 गोष्टीमध्ये परिपक्व झाले, नंतर राजगादीवर बसले. मग तिच्या डोळ्यामध्ये, एका डोळ्यामध्ये अश्रू दुःखाचे आणि एका डोळ्यात आनंदाचे. का? याच्यासाठी मी माझ्या पतीला मुकले, हे दुःख होतं, पण मला पाहिजे तसा राजकुमार या गादीवर बसला, म्हणून एका डोळ्यात आनंद होता. माझं बोलणं तुमच्या लक्षात येत आहे. कैकेयीचा आता कधीतरी हा मुद्दा सांगितल्यावर समजावं लागेल तिचा विचार सार्थ ठरला, पण पहिला जर मुद्दा सांगितला तर तिचा विचार चुकलाय. काय विचार चुकला?
तर तिच्यामुळे 700 राण्यावर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. अयोध्या दुःख सागरात लोटल्या गेली. एक सून मुलगा, 2 मुलं, एक सुनबाई यांना वनवासाला जावं लागलं. आणि अयोध्येमध्ये दुःखच दुःख. एक प्रकारचा विचार चुकला तर अयोध्येचं हे नुकसान झालं. पण कैकईचा हाच विचार पुढे सार्थ ठरला तर तेच रामायणात जगाला ऐकायला मिळालं. म्हणजे विचार किती महत्वाचा आहे त्याच्यावर मला तुम्हाला सांगायचं. विठाल विठाल विचारच घराचं घरपण ठेवतो तर विचारच घराचं घरफोडी करत असतो. लक्षात घ्या. विचार घराचं घरपण ठेवतोय. किती लोकांचं कुटुंब असू द्या. अजूनही काही उदाहरणं आहेत. एका घरामध्ये 40 माणसं, एकत्र कुटुंब, पण कुणाचं कुणाला भांडण नाही, कुणाचं कुणाला वाद नाही. सगळे गोकुळ भरल्यासारखं घर आनंदानं राहत आहेत. पण एक घर अशी आहे, गावात 2 टोकाला 2 घरं असतात. रस्त्यानं दिसलं तरी मुंगसासारखी तोंड करतात एकमेकाकडे पाहून. मुंगूस कळतं ना तुम्हाला का मांजरीसारखं म्हणू? हा, रस्त्यानं दिसले तरी मुंगूस सारखं तोंड करतात. कसं म्हणायचं प्रकाश बाबा? मुंगूस सारखं का मांजरीसारखं? मुंगूस तोंड्या म्हणतो ना आपण कधी कधी. बरं झालं तुम्ही एक नवीन मुद्दा सांगितला मला. विठाला मुंगसापर्यंत आले आणि वेळच संपली आपली. पुढचं पाहू आता पुढे. चला मला सांगायचं काय, विचार फार महत्वाचा आहे. विचार फार महत्वाचा म्हणून संतांनी सांगितलंय असा विचार करा की ज्या विचारानं आपलं कल्याण होईल. भगवत भक्तीचा विचार, भगवंताच्या नाम चिंतनाचा विचार, ते दुसऱ्या चरणामध्ये सांगितलंय. दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, हिरसेले दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, हिरसेला संकट, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, हिरसेला संकट, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, हिरसेला संकट, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, दयाचा चिंतने, हो दयाचा चिंतने, हिरसेला संकट, कराला दुर्गत भवसिंधू, हो दयाचा चिंतने, हिरसेला संकट, कराला दुर्गत भवसिंधू, दयाचा चिंतने, हिरसेला संकट, दयाचा चिंतने, हिरसेला संकट, कराला दुर्गत भवसिंधू, दयाचा टाळी वाजवलीच पाहिजे. आता चार्जिंग जवळ आले का? बॅटरी उतरली का? जरा जोरात वाजवा ना. पण ह्या टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी, हा म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्गट भवसिंधू. जगद्गुरु तुकाराम महाराज किती सुंदर सांगता येतो. कोणी म्हणत असेल कमी शिकलेले, आता जे शिकलेले आहेत ना त्यांना अहंकार असतो शिक्षणाचा. आम्ही एवढं शिकलो, आम्ही संप्रदायाला या संतांच्या विचाराला मान्य करत नाही. जा चुलीत तिकडं. हां, संतांच्या विचाराला मान्य करत नाही.
अरे तू किती शिक्षण घे पण संत विचारासमोर तुला नतमस्तक व्हावंच लागेल. हे संतांचे विचार लक्षात घे. तुझ्यासारख्यांना लाखो करोडोंच्या अगदी काय म्हणतात ना की त्यांची बुद्धी जिथे एंड होते ना त्याच्या पुढे संतांचे विचार पळत असतात. असे प्रगल्भ संतांचे विचार जगाचं उत्थान करणारे, जगाचं कल्याण करणारे, जीवनाचा सार शिकवणारे, मनुष्य जन्माचं सार्थक करणारे संत विचार आहेत. संतांनी सांगितलंय इथे काय सांगतात की तयाच्या चिंतने तुमचं कल्याण व्हावं ना ईश्वराचं नामचिंतन करा तुम्ही. मग ते काय होईल नामचिंतन केल्यानंतर तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्गट भवसिंधू. जो आपल्याला दिसतोय ना हा भवसागर किंवा ही भव नदी ही बोलण्या एवढी सोपी नाही, फार कठीण आहे. हिला तरायचं असेल तुम्हाला, यावर तरुण जायचं असेल तर संतांनी सांगितलेल्या मार्गाने आपल्याला जावं लागेल. याचा अर्थ ईश्वरीय चिंतन आपल्याला करावं लागेल. भवसागरी तरिता पार करिता साचुता भवसागरी तरता गती कर ठेवूनिया आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायात काही माणसं अशी आहेत मोजकी